तर आपण बनवणार आहोत आज कॉफी। तर कॉफी सर्वांनाच येते, पण अशा प्रकारे कॉफी बनवली तर खूप टेस्टी आणि चविष्ट लागते आणि दाटसर बनते। तर कॉफी बनवण्यासाठी आपण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे। तर कॉफी बनवण्यासाठी आपण घेतलेलं आहे कॉफी, दूध, साखर आणि आपण ही कॉफी बनवण्यासाठी प्रमाण म्हणाल तर आपल्याला परफेक्ट अशी कॉफी बनवायची की आपण कॅफेमध्ये जाऊन जेव्हा कॉफी पितो तेव्हा आपल्याला ती कॉफी आवडते, पण आपण घरी जेव्हा करतो तर फेसळलेली नसते। तर आपल्याला प्रमाण घ्यायचं आहे। तर हे एवढ्या कप दुधासाठी 2 पोहे खायच्या चमच्याने कॉफी घेतली, 2 चमचे साखर, 2 चमचे गरम दूध आणि 2 चमचे उकळतं पाणी घेतलेलं आहे। तर हे प्रमाण एकदम ॲक्युरेट आहे बेस बनवण्यासाठी। ह्या फुल मोठ्या 1 कपसाठी हे प्रमाण ॲक्युरेट आहे। तर आपण आता बेस बनवून घेऊया। साखर टाकू, पाणी टाकू, त्याच्यात उकळतं पाणी आहे हे, आणि कॉफी टाकू, दूध घालायचं त्याच्यात थोडं आणि कॉफी घालायची। आता आपल्याला बेस बनवून घ्यायचा याचा, कारण बेस एकदम दाटसर आणि घट्ट बनला की आपली कॉफी तेवढीच क्रीमी आणि टेस्टी होते। तर आता हे विक्सीच्या साहाय्याने आपल्याला बेस बनवून घ्यायचा, कारण बेस बनवताना आपल्यामध्ये पेशन्स खूप पाहिजे, कारण 15-20 मिनिट तरी याला आपल्याला बेस बनवायला लागतात। खूप जास्त हळूहळू म्हणजे मिक्स करूपर्यंत वेळ लागतो त्याला, तेव्हाच आपली कॉफी छान अशी क्रीमी आणि टेस्टी होते। तर बघू शकता तुम्ही विक्सीच्या साहाय्याने 10-15 मिनटं लागते। पेशन्स ठेवूनच करावं लागतं हे। जनरली आपल्याला हे बेस बनवायचा कंटाळा येतो तर आपण डायरेक्टच दुधामध्ये कॉफी टाकतो, पण आपल्याला जशी फेसाळलेली कॉफी पाहिजे नसती कॅफेसारखी, तशी बनत नाही घरच्या घरी। तर हेच कारण आहे, त्याला आपण बेस बनवत नाही ना, त्याच्यामुळं। हे बघा आपली कॉफी आता थोडी दाटसर झालेली आहे। अजून आपल्याला 5-10 मिनिट तरी लागेल याला विक्सीच्या साहाय्यानं थोडं मिक्स करायला। पण हा बेस परफेक्ट बनला की आपली कॉफी एकदम परफेक्ट होते। तर हा बेस तुम्ही असा जास्त प्रमाणात बनवून तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस टिकून ठेवू शकता। कोणी पाहुणे वगैरे आले ते इमर्जन्सी घेऊन तुम्ही याचं बनवू शकता। हे बघा आता आपली बेस किती दाटसर आणि घट्ट झाला। आता फक्त 5-10 मिनिट हे बघा झाला आता आपला बेस तयार, फेसाळला पण तो आणि दाटसर झालेला आहे। तर हा बेस एकदम परफेक्ट बनलेला आहे, बघू शकता खूप छान बनला। आणि बेसच मेन महत्त्वाचा आहे कॉफी बनवायला। तर आपण घेऊ आता कॉफी बनवण्यासाठी। तर कॉफी बनवण्यासाठी ह्या 1 कप दुधामध्ये आधी हे 2 चमचे तरी बेस टाकून घ्यायचा, 2-3 चमचे बेस टाकायचा। आणि आता आपण दूध पण उकळतच असायला हवं, तेव्हा ती कॉफी अशी फेसळते। आणि वरून टाकायचं ते बघा किती छान फेसळली आहे आपली कॉफी। तर हे असं प्रमाण एकदम योग्य आहे बघा, क्रीमी आणि टेस्टी असं कॉफी बनलेली आहे। आणि वरून थोडं टाकायचं आपल्या आवडीनुसार, आपल्याला जेवढी स्ट्रॉंग हवी आहे त्यानुसार। ह्या कॉफीला काहीच उशीर लागत नाही, मेन याचा बेस खूप महत्त्वाचा आहे। तर बघू शकता हे अशीच टाकायची आपण, खूप टेस्टी लागते आणि क्रीमी बनते कॉफी। तर नक्की तुम्ही चमच्याच्या उलट्या साईडनं असं थोडं फिरवायचं त्याला, म्हणजे मिक्स होते सर्व बाजूने, ते बघू शकता। आणि थोडी वरून कॉफी पावडर टाकायची आपल्या आवडीनुसार। तर हे अशा पद्धतीने कॉफी मी बनवलेली आहे। तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा। थँक्यू।